हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आली आहे फिश करी रेसिपी। चला तर मग वेळ न घालवता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे। इन्ग्रेडियंट सुद्धा आपण रेसिपी बघतानाच बघूया। सर्वात आधी मी फिशला तळून घेणार आहे, म्हणजे फिशला छान अशी चव येणार। फिश आता तळून झालेली आहे आणि आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे। इन्ग्रेडियंट्स तर आता तुम्ही बघितलेच आहे। चला तर मग सुरू करूया। मी कांदा घालून फोडणी घातली आहे। आणि रेसिपीला सुरुवात झालेली आहे, तर मी आता बोलून तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही। निवांतपणे आपली पूर्ण रेसिपी तुम्ही एन्जॉय करा। थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ। तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। खूप सोपी अशी रेसिपी आहे। मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल। थँक्स फॉर वॉचिंग। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू। भेटूया नवीन व्हिडिओ सोबत।